नमस्कार, आज आपण करूया अगदी सोप्या पद्धतीने नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी घेतले आहेत मी इथे पाऊण वाटी बासमती तांदूळ। हे तांदूळ आता आपण धुवून घेऊया आणि अर्धा तास आपण तसेच ठेवूया, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया। इथे मी एक नारळ फोडून त्याच्या अशा पद्धतीने त्याचा काळपट भाग काढून टाकला आहे आणि त्याच्या अशा फोडी घेऊन आता त्या मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घेऊया। मिक्सरमध्ये वाटताना आपल्याला थोडंसं कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, त्यामुळे या नारळाचं आपल्याला दूध व्यवस्थित मिळेल। मिक्सरमध्ये वाटलेल्या नारळाचे आपल्याला गाळणीने गाळून 1.5 वाटी इथे दूध मिळालेले आहे। त्याचबरोबर इथे पाऊण वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे बारीक करून। चला तर मग आता सुरुवात करूया। कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेऊया। तूप थोडेसे गरम झाले आहे तर आता आपण यामध्ये 4 हिरव्या वेलच्या टाकूया। त्याचबरोबर 2 दालचिनीचे तुकडे आणि 4 लवंगा टाकणार आहे। वेलची, दालचिनी आणि लवंग थोडा वेळ तुपामध्ये परतल्यानंतर आता आपण यामध्ये तांदूळ धुवून अर्धा तास ठेवले होते ते यामध्ये टाकून तेही व्यवस्थित छान परतवून घ्यायचे आहेत। त्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल। तांदूळ थोडा वेळ परतल्यानंतर आता आपण यामध्ये काजू आणि मनुका दोन्ही यामध्ये आता टाकूया आणि तेही व्यवस्थित छान परतवून घेऊया। सर्व साहित्य थोडा वेळ परतल्यानंतर आता आपण यामध्ये ओल्या नारळाचं 1.5 वाटी दूध काढलं होतं ते आता यामध्ये टाकायचं आहे आणि याच दुधामध्ये आपल्याला हा भात शिजवायचा आहे। आपण पाऊण वाटी तांदूळ घेतले होते तर आपण यामध्ये आता 1.5 वाटी नारळाचं दूध टाकलं आहे आणि एवढं हे प्रमाण अगदी भात शिजण्यासाठी अगदी परफेक्ट आहे। आपला हा नारळी भात शिजण्या अगोदरच मी यामध्ये थोडासा फूड कलर टाकत आहे, त्यामुळे भाताला छान रंग येईल। इथे पाहू शकता आपल्या भाताला उकळी येत आहे। आता आपण थोडा वेळ गॅस मंद करायचा आहे आणि मंद गॅसवर आपल्याला 10 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवायचं आहे। 10 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता आपला भात जवळजवळ शिजत आलेला आहे। आता आपण अजून 5 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून देऊया। 5 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता आपला भात छान शिजलेला आहे। आता आपण यामध्ये पाऊण वाटी गूळ बारीक करून घेतला होता तो यामध्ये आता या स्टेजला टाकायचा आहे। गूळ आपण भात पूर्ण शिजल्यावरच आपण गूळ यामध्ये मिसळायचा आहे। जर भात शिजायच्या अगोदर आपण गूळ मिसळला तर आपला भात व्यवस्थित शिजणार नाही। गूळ व्यवस्थित मिसळल्यानंतर आता आपण यावर गूळ वितळण्यासाठी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया। 2 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता गूळ वितळून थोडासा पातळपणा या भाताला आलेला आहे। अशा पद्धतीने वितळलेला गूळ सर्वत्र व्यवस्थित भाताला लागण्यासाठी आपल्याला थोडंसं अशा पद्धतीने परतवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला झाकण लावून गॅस बंद करून ठेवायचा आहे, त्यामुळे भात आपला छान मुरेल आणि खाण्यासाठी तयार। आता आपण हा अगदी रसरशीत आणि चविष्ट असा नारळी भात डिशमध्ये सर्व करून घेऊया। थोडेसे वरून आपण खवलेले ओले खोबरे गार्निशिंग करूया। असा हा नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात अगदी सोप्या पद्धतीने बनवला आहे। नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक्यू, धन्यवाद।